अभिषेक, पहिला चेंडू महेश गोटम यांचा आणि या चेंडूला पाठवला डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 1 धावेसाठी. जर आपण मागाशी पाहिलं या दोन्ही संघ हे विजयी होऊन संघ पुढील सामन्यामध्ये पात्र ठरलेले हे संघ आहेत. गांगेश्वर हातिवले नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं जात आहे. कर्णधार किरण भामत यांच्याकडून क्षेत्ररक्षण बघा किती सुंदर पद्धतीने सजवलं जात आहे. महेश गोटम पहिले षटक घेऊन दाखल झाला. एक हातिवले संघाचा प्रमुख गोलंदाज, हातिवले संघाच्या गोलंदाजीचा कणा, एक लिडरशिप गोलंदाजीची जो करतो तो महेश गोटम पहिले षटक फेकण्यासाठी सज्ज झालेला आहे. हा शॉर्ट पिच चेंडू बॅटची कडा घेतली. अनिकेत भामत चेंडू आडवेपर्यंत, चेंडू आलाय डिक्लेरेशन बॉक्सला 1 धावेसाठी. चांगला हा चेंडू होता. निश्चितच आपण जर पाहिलं यष्टिरक्षकाच्या पाठीमागे डिक्लेरेशन बॉक्स आहे, ज्या ठिकाणी व्यासपीठ आहे. एकच थोडंसं बॉलरला एक चांगलं हेल्प या डिक्लेरेशन बॉक्समध्ये मिळते, कारण बॅटची कडा घेतल्यानंतर बघा इतर जर मैदान असतं तर या चेंडूवरती निश्चितच 2 या 3 धावा मिळू शकल्या असत्या. हा मात्र पुन्हा पडल्यानंतर थोडंसं वळण घेतलंय आणि चेंडू झाला निर्धाव. याच गोलंदाजीसाठी तो प्रसिद्ध आहे. एक लेग ब्रेक असा हा गोलंदाज महेश गोटम. 40+ मध्ये नेहमी खेळणारा हा गोलंदाज. वय जरी वाढत चाललं असलं तरी क्रिकेटचं त्याचं प्रेम हे काही कमी होताना दिसत नाहीये. अनेक वर्ष संघासाठी खेळतोय. हा खोलवर टप्प्याचा चेंडू आहे. सूरज त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी झेल सुटलाय आणि मला चौकार प्राप्त झालाय. मात्र झेलमध्ये थोडासा कुठेतरी मिस्टेक झाली आणि हा चेंडू गेला सीमापार 4 धावांसाठी. हा फुलटॉस चेंडू पुन्हा उंच उडालाय. नरेश धावतोय चेंडू खाली आणि पुन्हा एकदा चेंडू चाललाय, ट्रॅव्हल करतोय. 1 बाउंस, सीमापार, चौकार. गरज नाहीये, कारण आपण जर पहिले चेंडू निर्धाव गेले तर हा या चेंडू फेक असे चेंडू फेक करण्याची खूप गरज आहे महेशला. बघा कुठंतरी थोडंसं व्हेरिएशन करण्याच्या नादामध्ये मात्र हे षटक थोडंसं महागडं ठरलं. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाली ती 11. निश्चितच मी म्हणेन की थोडंसं हे महागडं षटक आपल्याला पाहायला मिळालं महेश गोटम यांचं. पहिले 2-3 चेंडू झाले अतिशय चांगल्या पद्धतीने अचूक टप्प्यावरती ट्रॅव्हल केले गेले. त्यानंतर मात्र थोडं व्हेरिएशनच्या नादामध्ये चेंडूफेकी चुकली आणि त्याचा फायदा मात्र राजवाडी संघाने घेतला. चला, आयुष्य 11 अडिवरे कर्णधार आणि बराडेवाडी अनसुरे या संघाचा कर्णधार. दोन्ही संघाने आपले प्लेइंग 11 या ठिकाणी दाखल करायचे आणि नाणेफेकीसाठी सुद्धा यायचं आहे. सलामीची जोडी जर आपण पाहिली, साहिल अभिषेक. साहिल बघा कर्णधार पदाला साजेशी अशी कामगिरी करताना आपल्याला दिसतोय. मगाशीच त्याने जेव्हा त्याचा इंटरव्ह्यू घेतला गेला तेव्हा त्याने म्हटलं होतं की आम्ही निश्चितच चांगला परफॉर्मन्स करण्याचा प्रयत्न करू, आणि बघा त्याने दिलेला शब्द स्वतः पाळलाय. स्वतः सर्व जबाबदारी संघाची आपल्या खांद्यावरती घेतले आणि पहिला चेंडू प्रतेश शिंदे यांचा. किरण भामत आणि या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते हातिवले संघाकडून. प्रतेश शिंदेच्या पहिल्या चेंडूवरती चांगला फटका होता, निश्चितच झेल होऊ शकला असता. बघा ग्राउंडच्या बाहेर जे ट्रॅक्टर उभा आहे त्याच्या बाजूला जी 4 व्हीलर गाडी आहे, कृपया जी कोणाची असेल ती कृपया तेथून बाजूला करा, आपल्याला विनंती आहे. ट्रॅक्टरला आतमध्ये जाण्यासाठी धन्यवाद सर, धन्यवाद. तर साहिल प्रितेश शिंदेवरती पहिलाच हल्ला केलाय.
यानंतर बॅटची घडा घेतली, थोडासा फसवा हा चेंडू बघा. चेंडू फेक करताना अतिशय स्लो पद्धतीने हा चेंडू त्याने टाकला. मागील सामन्यामध्ये जर आपण प्रितेशचा विचार केला, 5 चेंडू एका षटकामध्ये या गोलंदाजाने निर्धाव टाकले होते. 2 रन्सची ओव्हर त्याच्या माध्यमातून आपण पाहिली. आयुष 11 आडिवरे या संघाला कॉल देतोय मी. लवकरात लवकर आपला कर्णधार या ठिकाणी दाखल व्हा. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू मिस आउट होतोय फलंदाज साहिल. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आणि फलंदाजी सुद्धा बघा. पहिल्याच षटकामध्ये महेश गोटम सारख्या गोलंदाजावरती साहिलने हल्ला केला. त्यानंतर एक चांगलं कमबॅकची गरज होती आणि ती कमबॅक प्रितेश आपल्याला करून देताना आपण पाहतोय. पहिल्या चेंडूवरती जरूर 2 धावा घेतल्या गेल्या, त्यानंतरचे चेंडू अचूक टप्प्यावरती फेकले जात आहेत. पुन्हा आता मात्र हा खोलवर टप्प्याचा चेंडू, खराब चेंडू आणि या चेंडूवरती केलाय मोठा प्रहार. एकवीस धावा झालेत. मागील चेंडूवरती षटकार मारल्यानंतर पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा फटका खेळायचा प्रयत्न होता अभिषेकेचा, मात्र या चेंडूवरती 1 धाव मिळते. जर हातिवले संघाचा आपण विचार केला का निर्धारित 3 षटकामध्ये 35 धावा उभारणं खूप गरजेचं आहे. 35-40 धावा उभारणं खूप गरजेचं आहे राजवाडी संघाला, कारण त्यांची बॅटिंग लाईनअप जर आपण पाहिली खूप भली मोठी अशी बॅटिंग लाईनअप आहे. हा मात्र बघा चांगला चेंडू, तितकाच चांगला फटका आहे आणि चेंडूला पाठवलाय पुन्हा एकदा 1 बाउंड. टप्प्याचे चेंडू, जर तुम्ही थोडीशी लाईन पाठी घेतली, थोडंसं जर आपण लाईन चेंज केला तर निश्चितच आपण फलंदाजांना रोखू शकाल. बघा हा चेंडू चांगला आहे. मी म्हटलं होतं ज्या चेंडूवरती षटकार खेचले गेले ते खोलवर टप्प्याचे चेंडू होते, खराब चेंडू होते. किरणचा सुद्धा हा चेंडू खूप खराब होता ज्या चेंडूवरती षटकार मारला गेला. प्रितेशचा सुद्धा तीच अवस्था होती आणि महेशची सुद्धा. त्यामुळे कुठेतरी लाईन आणि लेंथ ही चेंज करावी लागेल आता किरणला. पहिल्या चेंडूवर षटकार गेला ठीक आहे, हा सुद्धा एक खराब चेंडू आणि चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. दुसऱ्या धावेची मागणी होती, मात्र एकाच धावेवरती समाधान मानलं जात आहे. किरणचा जर आपण पाहिलं अतिशय वेगवान असा हा गोलंदाज आहे. अजूनही 3 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. धावसंख्या झाली आहे ती 33. एक मोठ्या धावसंख्येच्या दिशेने आगेकूच करतोय राजवाडी हा संघ.
थोडं कमबॅक करावं लागेल किरण याला. नाही, हे खराब चेंडू आहेत, हे खोलवर टप्प्याचे चेंडू. मात्र त्या ठिकाणी बघा सूरज थालवलकरने अप्रतिम त्या ठिकाणी झेल घेतलाय तो. यानंतर एक मोठा सामना आपल्या प्रेक्षकांच्या भेटीसाठी येणार आहे. तो म्हणजे आयुष 11 अडिवरे विरुद्ध अनसुरे. आपल्या राजापूर तालुक्यातील सर्व जे स्टार खेळाडू आहेत, भली मोठी नावं या सामन्यामध्ये आपल्याला खेळताना दिसतील. आडिवरे संघातून निखिल सारखा खेळाडू आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. तसेच अनसुरे संघाकडून जर आपण पाहिलं, देवा वाईम असेल, आशिष मालवणकर, जे सगळ्यांना मोठं नाव आपल्या राजापूर तालुक्यामध्ये आहे, तो सुद्धा या संघातून खेळताना दिसेल. अनेक मोठी नावं आपल्याला खेळताना दिसतील. तसेच सौरभ सारखा आडिवरे संघाचा एक खेळाडू आहे, तो सुद्धा या सामन्यामध्ये खेळताना दिसेल. तर पुन्हा स्क्वेअर मारा केल्यानंतर किरण एका धावेसाठी धावले आहेत. त्या ठिकाणी प्रतीक चांगलं क्षेत्ररक्षण करतोय आणि मला वाटतं रनआउटच्या स्वरूपामध्ये तंबूमध्ये परतलाय. एकच धाव मिळाले आणि 3 षटकांचा खेळ समाप्त होतोय. 3 षटकाच्या अखेरीस धावसंख्या उभारली जाते 37 आणि विजयासाठी आव्हान ठेवलं जाते 38 धावांचं. परंतु या सामन्यामध्ये आता चांगली खेळी करावी लागेल, कारण 18 चेंडू आहेत, 38 धावा आहेत. तर सूरज धालवलकर असेल, मनोज पवार असेल, स्वतः किरण भामत सुद्धा असेल, त्यामुळे त्यांना एक चांगली कामगिरीची आता अपेक्षा असेल. निश्चितच एक सन्मानजनक अशी धावसंख्या उभारली गेली राजवाडी संघाकडून. 38 धावांचं आव्हान आहे. एक षटक जर समजा मिळालं नसेल किंवा 1 किंवा 2 रनचं जर गेलं तर खूप सारं प्रेशर हे हातुले संघावरती येऊ शकतं. त्यामुळे गोलंदाजी आता मात्र टिचून करावी लागेल की या सामन्यामध्ये विजय मिळवायचा असेल
तर गोलंदाजांना आता आपली कामगिरी पार पाडावी लागणार आहे. फलंदाजांनी आपली कामगिरी पार पाडली, मात्र साहिल कर्णधार स्वतः बहुधा प्रथम गोलंदाजीला येईल. बघा फलंदाजीसाठी सुद्धा तो सलामीला येतोय, पहिलं षटक साकण्यासाठी सुद्धा येतोय. एक महत्त्वाचा खेळाडू कर्णधार पद हे त्याच्याकडे का दिलं गेलंय हे तो जाणीव करून देताना आपल्याला आपण पाहतोय. नाणेफेकीचा जी कॉल आपण आता पाहिला, अडिवरे संघ हा नाणेफेक जिंकलाय आणि मला वाटतं क्षेत्ररक्षण स्वीकारलंय अडिवरे संघाने आणि अनसुरे संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. तर सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. सूरज धालवलकर जो स्ट्राईक घेतोय आणि नॉन स्ट्राईकला आहे मनोज पवार. सामन्याला होते सुरुवात आणि साहिल पहिलं षटक सामना करेल सूरज धालवलकर. पहिला चेंडू खोलवा टप्प्याचा चेंडू, थोडासा मिसफिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्या धावेसाठी धावल्यात आणि मला वाटतं स्वतः कुठेतरी ताळमेळ नव्हता या दोन्ही फलंदाजांमध्ये. निश्चितच या गोष्टीची काही गरज नाही आहे. पहिला चेंडू आहे, पहिल्या चेंडूवरती एक धाव मिळाली आहे, त्यामुळे कुठेतरी शांतपणे खेळणं खूप गरजेचं आहे. कारण जर समजा तुम्ही प्रत्येक फलंदाजाला विश्वास आहे, जर एखादा फलंदाज 3 ओव्हर खेळला तर तो सामना आपल्या बाजूने जिंकवू शकेल. त्यामुळे रनआउटच्या स्वरूपामध्ये कोणी बाद व्हायचं नाही, त्यांचा इरादा नसणार. आता मात्र पुढे आले, शफल झाले, नो मॅच एरियामध्ये चेंडूला लँड केलं आणि सरळ पाठवलं. 1 बाउन्स 2 बाउन्स सीमा पार, चौकार सूरज धालवलकर. हॅलो, मागच्या सामन्यामधील सामनावीर असलेला हा खेळाडू आक्रमक फलंदाज आहे, नाही थांबणार तो. त्याची शैली हीच आहे, आक्रमण करणं त्याला प्रचंड आवडतं. आता मात्र पुन्हा खोलवर टप्पा आणि सरळ पाठवलाय सीमा पार, षटकार. बघा हल्ला केला जातोय. नवीन चेंडू द्यायचा आहे काही जुना द्यायचा आहे बघा, डिसिजन सांगा. नवीन द्यायचा आहे. सूरज धालवलकरला कुठेतरी थांबवावं लागेल राजवाडी संघाला जर सामन्यामध्ये राहायचं असेल. कारण सूरज धालवलकर हा एक आक्रमक फलंदाज आहे. तो नेहमीच घाईमध्ये असतो, आक्रमण करणं त्याला प्रचंड आवडतं. पहिल्या चेंडूपासून तो आक्रमणासाठी प्रसिद्ध आहे. बघा 2 चेंडूवरती एक चौकार एक षटकार घेतल्यानंतर पुन्हा एकदा हा फुलटॉस चेंडू आणि सरळ चेंडूला पाठवलाय सीमा पार, येतोय दुसरा षटकार. सूरज आणि फायर फायर येणार का तिसरा. सूरज धालवलकर पुन्हा एकदा आलाय आलाय आलाय, तिसरा षटकार आलाय. सूरज बघा तुफान खेळतोय.
आणि 5 चेंडूच्या अखेरीस धावसंख्या उभारली जाते 23. बघा मला असं वाटलेलं की राजवाडी संघ चांगली गोलंदाजी, हा 24 ओके 24. बघा पहिल्या चेंडूवरती 2 धावा आल्या, त्यानंतर चौकार खेचला गेला, त्यानंतर सलग 3 चेंडूमध्ये 3 षटकार. खूप सुंदर फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या झाली आहे ती 25. सुंदर अप्रतिम अशी फलंदाजी. आणि आता मात्र पुन्हा एकदा सरळ स्ट्रेट ड्राईव्ह. आव्हान होतं 38 धावांचं. वाटलं होतं की हा सामना एक थोडा रंगतदार होईल, मात्र सूरजच्या मनामध्ये काहीतरी वेगळं चालू होतं. तो आला, त्याने पाहिलं आणि त्याने जिंकून सुद्धा घेतलं. पहिल्या चेंडूपासून आक्रमण केलं आणि तब्बल 29 धावा या षटकामध्ये कुठल्या अक्षरशः चोपून काढले फलंदाजाला ते सूरजने. आणि जवळजवळ हा सामना हातिवले संघाच्या बाजूने झुकवलाय. आता मात्र समीकरण झालंय 12 चेंडू आणि 9 धावा. मागील सामन्यामध्ये सुद्धा त्याने अशीच घाणाघाती फलंदाजी केली होती. बघा संघाच्या धावसंख्या झाल्या 29 आणि सूरज खेळतोय 28 वरती. म्हणजे किती डॉमिनेट केलंय बघा या खेळाडूने. आणि आता मात्र येतोय तो मनोज. सामना नवीन गोलंदाज आहे परेश. फुलटॉस, चेंडू हवेमध्ये आहे आणि झेल होणार का? झेल होतोय. गेला. त्यानंतर परेशला एक चांगलं षटक टाकण्याची गरज आहे. मात्र हा षटपीच चेंडू पुन्हा पुल केलाय. एका धावेवरती समाधान मानलंय. धावसंख्या होते 31. तर आता मात्र सगळ्या प्रेक्षकांची नजर असेल ती सूरज याच्याकडे. बघा वैयक्तिक 28 धावांवरती तो खेळतोय आणि हातिवले संघाला सुद्धा अपेक्षा असेल की या षटकामध्ये हा सामना संपवावा, कारण जास्त वेळ त्याला घेणे पसंत नाहीये सूरजला. तर निश्चितच त्याच्यावरती तो हल्ला करेल. आता मात्र बॅटची कडा घेतली आणि चेंडू आला कॉमेंट्री बॉक्स मध्ये. एक धाव. सहा धावांची गरज आहे. एका मोठ्या फटक्याची गरज असेल गांगेश्वर हातिवले संघाला. सूरज नक्कीच प्रयत्न करेल की ज्या पद्धतीने डॉमिनेट केले त्याच पद्धतीने तो सामना संपवायचा प्रयत्न करेल. आता मात्र बघा थोडासा नीट चेंडू त्याला कळला नाही. पुढे स्टेप आउट होऊन खेळण्याच्या नादामध्ये
सामना लवकर संपवण्याच्या नादामध्ये तो थोडासा चुकला, चेंडू गेला निर्धाव. परेश चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा परेश सुरज साठी चांगला फटका, गॅपमध्ये चेंडू आपण ट्रॅव्हल केलाय. दुसऱ्या धावेसाठी धावल्यात आणि चांगली रन इन बिटवीन द विकेट आपल्याला पाहायला मिळते सूरज याची. 2 धावा पूर्ण केल्या गेल्या, धावसंख्या पोहोचली ती 34 वरती. 2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाली 34 आणि विजयासाठी आता मात्र 6 चेंडू आणि 4 धावांची गरज आहे. आता मात्र एकदम टिचून अशी गोलंदाजी करावी लागेल या शेवटच्या गोलंदाजाला. 6 चेंडू आहे, 4 धावांची गरज आहे. बघा पहिल्या षटकामध्ये 29 धावा कुठल्या गेल्या, त्यानंतर चांगलं कमबॅक केलं गेलं. मात्र आता समीकरण आले 6 चेंडू 4 धावा. डिफेंड करावे लागतील, चांगली गोलंदाजी करावी लागेल. सामना बघा दोन्ही साईडने आता ओपन झालाय, खुला झालाय. समजा 2 ते 3 चेंडू पहिले निर्धाव फेकले गेले तर अजून सामना रंगतदार अवस्थेमध्ये जाईल. परंतु हे करणार कोण आणि हेच करण्यासाठी नवीन गोलंदाज दाखल होतोय. मंथन. सहा चेंडू 4 धावा. सामना करेल प्रितेश. काय होणार, सामना कोणाच्या बाजूने जाणार? 4 धावांची गरज आहे, टिचून ही गोलंदाजी करावी लागेल मंथनला. पहिला चेंडू फुलटॉस चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती सामना संपवलाय. सरळ पाठवलाय सीमा पार. षटकार गांगेश्वर हत्तीवले. यानंतर लगेच जो सामना होणार आहे भराडेवाडी अनसुरे विरुद्ध अडिवरे. धालवलकर त्याला विनंती करतो की त्यांनी आपला पुरस्कार स्वीकारायचा आहे.